राज्याच्या महायुती सरकारने कोकण विभागाचा गतिमान विकास होण्यासाठी रेवस रेवडी सागरी महामार्ग तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. या महामार्गावर 7 खाडी पुलांची मागणी होत होती, ती अखेर महायुती सरकारने पूर्ण केली आहे. या सागरी महामार्गामुळे मुंबई ते कोकणचे अंतर आता केवळ 5 तासात पार करता येईल. या खाडी पुलाची एकूण लांबी 26.70 किलोमीटर असून त्यासाठी 7,851 कोटी रुपयाच्या खर्चाला महायुती सरकारने मान्यता दिली आहे. यामुळे कोकणचा गतिमान विकास होणार आहे.